शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता 8वी या परीक्षेमध्ये गणित हा जो विषय आहे, गणित या विषयामध्ये घटक नंबर 23 या घटकामध्ये मध्यमान, जोड सामभाजक, वृत्तालेख, तर यापैकी जोड सामभाजक हा जो उपघटक आहे तर हाही या ठिकाणी महत्वाचा आहे। तर जोड सामभाजक म्हणजे काय? तर जोड सामभाजक म्हणजे वेगवेगळी माहिती दर्शवणारे व परस्परांना जोडलेले स्तंभ म्हणजे सामभाजक होय। म्हणजे एकाच आलेखामध्ये आपल्याला जर वेगवेगळी माहिती दर्शवायची असेल, त्याचा तुलनात्मक अभ्यास करायचा असेल, तर आपल्याला जोड स्तंभालेखाचा उपयोग होतो। समजा आपल्याला एकाच वर्गातील मुला आणि मुलींचं प्रमाण जर दाखवायचं असेल एकाच आलेखामध्ये, तर त्यासाठी एकमेकाला जोडून दोन स्तंभ त्या आलेखामध्ये काढले जातात आणि एका स्तंभामध्ये मुलाचं प्रमाण आणि एका स्तंभामध्ये मुलींचं प्रमाण त्या ठिकाणी आपल्याला दाखवतो। तर जोड स्तंभालेखामधील अंतर हे सारखंच असलं पाहिजे। जे जोड स्तंभालेख दाखवतो आपण त्या दोन जोड स्तंभालेखामधलं अंतर हे सारखंच असलं पाहिजे। त्याचप्रमाणे या जोड स्तंभालेखाच्या आधारे आपल्याला वेगवेगळ्या बाबींचा तुलनात्मक अभ्यास या जोड स्तंभालेखाच्या सहाय्याने करता येतो। तर अशाच प्रकारचा एक जोड स्तंभालेख आपण या ठिकाणी समजून घेऊया। तर बघा, पार्थ आणि शुभम या दोन खेळाडूंनी, क्रिकेटच्या खेळाडूंनी या ठिकाणी काढलेले धावा आणि त्यांच्यामध्ये जी तुलना आहे, तुलनात्मक अभ्यास, पार्थ आणि शुभम यापैकी कोणी धावा जास्त काढल्या, कोणी कमी काढल्या, असे तीन सामने आहेत। पार्थ तीन सामन्यामध्ये पार्थ आणि शुभम यांनी काढलेल्या धावांचा या ठिकाणी तुलनात्मक अभ्यास आपल्याला या आलेखा जोड स्तंभालेखावरून करता येतो। तर बघा, आपल्या समोर या ठिकाणी हा जोड स्तंभालेखा आहे। तर पहिला जो क्रिकेटचा सामना आहे त्या सामन्यामध्ये पार्थने 40 धावा काढलेल्या आहे, तर शुभमने 50 धावा काढलेल्या आहे। या आपल्याला या आलेखावरून अगदी आलेखावर नजर टाकली, जोड स्तंभालेखावर नजर टाकली तरी आपल्याला सहज लक्षात येतं। सामना दोन जो आहे त्या दुसऱ्या क्रिकेटच्या सामन्यामध्ये पार्थने 60 धावा काढलेल्या आहेत, तर शुभमने 30 धावा काढलेल्या आहेत। या आपल्याला या जोड स्तंभालेखावरून लक्षात येतं। त्याचप्रमाणे क्रिकेटचा सामना जो तिसरा आहे, या तिसऱ्या सामन्यामध्ये पार्थने 70 धावा काढलेल्या आहेत, तर शुभमने त्या ठिकाणी 60 धावा काढलेल्या आहेत। तर अशा प्रकारे क्रिकेटच्या तीन सामन्यामध्ये पार्थ आणि शुभम यांनी काढलेल्या धावांची तुलना किंवा तुलनात्मक अभ्यास या जोड स्तंभालेखाच्या सहाय्याने आपल्याला या ठिकाणी करता येतो। तर अशा प्रकारे या जोड स्तंभालेखाचा उपयोग आपल्याला वेगवेगळ्या प्रकारची माहिती एकाच ठिकाणी कशी दाखवता येते, त्याचा तुलनात्मक अभ्यास आपल्याला कसा करता येतो, हे या जोड स्तंभालेखाद्वारे आपल्याला या ठिकाणी आलेख पाहिल्यानंतर पटकन लक्षात येतं। तर या ठिकाणी आपण थांबूया।